नैराश्याच्या अतिक्रमणावर विनोदाचा बुलडोजर घेऊन आली आहे तुमच्या टेन्शनवरची मात्रा महाराष्ट्राची हास्याचा ट्रिपल डोज. मंडळी आज हास्य जत्रेत सहभागी झाली आहे बांबू या सिनेमाची टीम. टाळ्यांच्या गजरात आपण त्यांचं स्वागत करूया. सर्वप्रथम मराठीतला चॉकलेट स्टार अभिनय बेर्डे. या चित्रपटातून आपल्याला भेटायला येणारी गोड अभिनेत्री वैष्णवी कल्याणकर. मूर्ती लहान पण कीर्ती महान असा पार्थ भालराव. मराठी आणि हिंदी मध्ये अभिनयाचा दरारा असणारे शिवाजी साटम सर. अष्टपैलू अभिनेते आणि व्यक्तिमत्व अतुल काळे सर. सध्याच्या काळातील धडाडीचा दिग्दर्शक विशाल देवरुखकर. अभिनयाबरोबरच निर्मिती क्षेत्रात यशस्वी वाटचाल करणारी तेजस्विनी पांडे. आणि या चित्रपटाचे निर्माते संतोष खेर सर. सगळ्यांचं कार्यक्रमात मनापासून स्वागत. मंडळी आठवणींच्या पेटाऱ्यात नेहमी अत्तराची कुपीत सापडेल असं काय नाही, कधी कधी त्यातून भांडणाची ठेणगी पण पडू शकते. चला तर बघूया हास्याचा हा स्पार्क असलेला परफॉर्मन्स जो आपल्या समोर घेऊन येत आहेत निरागस विनोदवीर पृथ्वी प्रताप आणि विनोदाचे नवे फंडे ईशा डे. काय हो महिना झाला आई जाऊन वाटतच नाही ग आई गेली आपल्यातून. असं वाटत खाली कुठेतरी गेली आहे बाजारात काहीतरी घेऊन येईल खाऊ आणेल मला म्हणेल इधर खाऊ आणलाय. आठवण येते ना खूप. ही ट्रंक असते ना समोर आईची त्यामुळे पेटीमुळे जास्त आठवण येते. सतत ताकीद देऊन ठेवली होती मला याला हात लावायचा नाही यात माझ्या आठवणी आहेत. हिंमत नाही व्हायची आसपास पण फिरायची. पण उत्सुकता लागली मला खूप. काय असेल त्याच्यात आता तरी बघू शकतो ना आपण. अग उघड की एवढं काय उघड ये नक्की. हो हो उघड उघड. केव्हापासून मनात होत माझ्या हळूहळू. आरामात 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 काही नसणार याच्यात जास्त. मी तुला सांगतो ना त्या जुन्या पावत्या असतील किराणा मालाच्या त्याच्या पलीकडे काही नाही. सगळं झपून ठेवायचं म्हणजे काय तिची कुठली आली आहे ग प्रॉपर्टी काहीतरी थोडं थोडक जपून ठेवलं असेल तिने. बघूया उघड उघड. माझ्यात सगळ्या गोष्टी आहेत ग यार. अय्यो माझा भाऊ आहे हा मला खेळायला द्यायची बावली. बॅट बोल तिसरीत असताना बाबांनी घेतली होती बॅट. अजून जपून ठेवली आहे त्यांनी. अजून जपून ठेवली होती बघ ना. अगो भाई हे काय हा नंगू पंगू मुलगा कोण आहे. ईशा तू फोटो दे. ईशा तो फोटो दे. नंगू पंगू मुलगा कोण काय करते तू ईशा. एक मिनिट काय काय फोटो का काढलास. फोटो का काढलास त्या दिवसा. फॅमिलीच्या व्हॉट्सअप ग्रुप वर टाकणार मी. जी बात नाही हे असलं काहीतरी करायचं नाही कळलं ना. सगळ्यांचे असतात की नाही असे फोटो. मग काय एक फॅड होतं आपल्या आई वडिलांना असे लहान लहान मुलांचे नंगू पुंगू फोटो काढायचे आणि जपून ठेवायचे. प्रत्येकाचा एक तरी असा फोटो असतो नाही तर काय. अय्या हे काय पत्र. पत्र बाबांनी लिहिलं असेल आईला बघ. नाही पृथ्वी प्रताप अय्या तुम्ही लिहिलेलं पत्र आहे. मी लिहिलंय. मी कधी तारीख पाहत काय. 19 जानेवारी 1997 लग्नाचं वर्ष आपल्या. तुम्ही पत्र लिहिलं होतं. हा बरोबर बरोबर बरोबर. हा आपलं लग्न झालं आणि आपण हनीमूनला गेलो काश्मीरला आणि नेमकं काहीतरी शेतीचं काम निघालं म्हणून मामाकडे गेली होती आई गावाला. पहिल्यांदा 2 महिने असं वेगळा राहिलं होतं आईशिवाय एकटा होतो ना आठवण यायची तिची म्हणून पत्र लिहिलं होतं. आता पण वेगळा आहे एकटा आहे पत्र नाही लिहू शकत. आता पत्र
लिहू शकत नाही, पण जे आहेत ती पत्र वाचून आपण अशा आठवणी ताजा करू शकतो की नाही? चला मग करूया. काय लिहिणार मी? वाचूया. खाली कुशलीच असणार बाकी काय. तीर्थरूप आईस शिरसाष्टांग दंडवत. पत्र लिहिण्यास कारण की आई एक महिना झाला घरी नाही आहे, असं तो तुझी कमी जाणवते, कमी जाणवत होती. तुझ्या हातच्या गरमागरम भाकऱ्या मिस करतोय आई. भाकऱ्या मिस करत होतात. कधी कधी वाटत आपण लग्न करून फसलो. लग्न करून फस. ईशा, ईशा एक, ईशा काय पत्र येते बघू. कधी कधी ईशा, ईशा एक पत्र बघू. लग्न करून ईशा पत्र, ईशा पत्र एक मिनिट. हिच्या हाताला चवच नाहीये ग. ईशा, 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 डाळ म्हणजे पाणी, भात म्हणजे चिखल, भाजी म्हणजे वैरण. नाही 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 ईशा, माझा स्वयंपाक वैरण. नाही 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 गलत गलत झालेली आहे. चिखल नाही, ते असं असणार डाळ पाणी भात चिकन भाजी वरण असं असणार. काय लिहिलंय हे? काय लिहिलंय? शब्द वाचा. चिकन चिकन लिहिलंय. चिकन चिखल वाचता येत नाही मला. जुरो पत्र कदाचित हे झालं असेल. दिसतंय, हो दिसतंय, दिसतंय. माझा स्वयंपाक चिखल. नाही नाही, आजपासून पोळी भाजी केंद्रात ना जेवण आणा. मी नाही स्वयंपाक करायची. ऐकाय ना, तेव्हा सगळं नवीन नवीन होतं की नाही? हा नवीन नवीन होतं की नाही तेव्हा सगळं? आणि आता, आता काय झाली जिबेल असं वय? नाही नाही नाही, आता काय जिबेने स्वीकारलेलं आहे? नाही, आता काय जिबेला काय पर्याय नाही. चिखल खायची सवय झाली आहे जिभेला ना. चिखल खायची सवय झाली आहे. गप्प बसा, मला पुढे सोडत, मला पुढे वाचायचंय. गप्प बसा, तिथे बसा. एक एक फक्त मी सांगतो, हवं तर डोळे वाटार, आवाज नको बदलूस, भीती वाटते. बरोबर, मी बसाड्या आवाजाची. नाही मी बसाड्या आवाजाची. नको सगळ्याचा त्रास आहे ना तुम्हाला. हवं तर पत्र वाच, पण आवाजात नको. बरं, पत्र सोडून आपण. हिच्यापेक्षा पवारांची पूजा चांगली होती, निदान जेवण तरी चांगलं बनवायची. पूजा कोण? पूजा कोण? पवारांची. ते मीच वाचलं ना, मीच वाचलं ना पवारांची पूजा. पूजा कोण? कोण पूजा? बोला पूजा कोण? आवाज नको बदलूस, मी बोलतो आवाज. पूजा सांगतो, माझ्या गावी माझ्या शाळेत माझी एक मैत्रीण होती, ती पूजा. पूजा गर्लफ्रेंड होती? नाही नाही, कसली डोंबलाची गर्लफ्रेंड. तेव्हा कुठे गावच्या एका छोट्या शाळेत होतो मी, तिथे कुठे होतं असली फॅसिलिटी गर्लफ्रेंड वगैरे. फॅसिलिटी नाही, ट्रेंड. चुकून फॅसिलिटी म्हणालो मी, ट्रेंड असा नव्हता ना. एक छोटस गाव होतं आमचं, कधीतरीच भेटायचो रंगपंचमीला वगैरे. समोर आली की रंग लावू. मज्जा येते ना आठवण. नाही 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 नाही, दिसतंय तोंडावर. तिच्याशीच लग्न करायचं होतं ना, मग कशा माझ्याशी लग्न केलं? ती मला लगेच हो. आमचं आणि तिचं असं काही हे नव्हतं. काय व्हायचं म्हणून माझ्याशी लग्न? नाही असं नाही, असं नाही ईशा. अगं झालं तिचं लग्न, गेली दुसरीकडे राहायला. ती नाही राहत आता तिथे. आता कुठे असते मग? ती भांडू पेस्टला राहते, नवरा अग्निशमन दलात आहे. ते मुलाचं इंजिनिअरिंग कॉलेज आहे ना जवळ ऐरोलीला, ते भांडू ऐरोली जवळ. कुठे असते विचारलं एवढं सगळं सांगताय तुम्ही? एवढं सगळं कसं माहिती? सांग सांग. ए बघ काय, आमचा गावच्या मित्रांनी मग एक व्हॉट्सअपचा ग्रुप तयार केला, गंध गावच्या मातीचा गेला सांगून. मग त्याच्यात त्यांनी सगळ्यांना ऍड केलं. मग सगळ्यांना ऍड केलं तर त्याच्यात हिला पण ऍड केलं. चॅट पण करता का तिच्याशी? नवरा वाचतो ना. चॅट करायचाही प्रयत्न केलाय तुम्ही? नाही नाही अगत नाही, अगदी ते हे झालं होतं ना. एवढीशी तरी लाज वाटू द्या. आहे मला, ऐक ना तू, ते सोडून दे ना पत्राचं, जाऊ दे ना. सोडून दे काय, मला पुढे वाचायचं. ऐक ना पत्र. नाही नाही नको ईशा, ऐक ना, ऐक. आई अगं ही रात्रभर विचित्र आवाजात घोरत असते. मला ते पत्रातून सांगताही येणार नाही कसं, पण साधारण रेड्याच्या गळ्यात बेडूक बसवून ओरडेल तशी. नाही
सर का कशी घोरते मी, कशी घोरते मी, ऐकू आम्हाला कशी घोरते मी, ऐकू आम्हाला कशी घोरते मी. हे काय पुढे रेड्याच्या घशात बेडूक. आता तू त्याच्यापेक्षा जास्त. आता कशी घोरते मी, आवाज लावू. आता कशी घोरते मी, ड्रुक कुठे गेला, आता ड्रुक कुठे गेला तो. एवढ्या वर्षात बेडूक राहतोय. ऐक ऐक इशा रडू नकोस, मला कळू पण दे काय म्हणणं आहे तुझं. इशा ऐक ना, सोड ऐक पत्र, मला आपल्याला नको पत्र. सगळं आईला सांगायची गरज नव्हती. नव्हती, बरोबर आहे. मग ते चुकीचं केलं तू. आपण नाही ठेवायचं असले पत्रांवर विश्वास. अरे इतिहास सांगतो, इतिहासात सुद्धा अशा पत्र व्यवहारांमुळे सलोख्यांचे संबंध बिघडलेत, गैरसमज निर्माण झालेत. नाही बघायची पत्र. दुसरं पत्र इकडे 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 राहायच. ईशा ऐक ना, ईशा माझा ऐक. ईशा आपण प्रिय बाळा, तुमचं पत्र आहे. आता दूध का दूध, पाणी का पाणी होत जाऊ दे काय ते. तू काय दूधवाला भाई आहेस दूध. अनेक आशीर्वाद. पत्र लिहिण्यास कारण की तुझे पत्र मला मिळाले. वाचून काही गोष्टी सांगाव्याशा वाटले. बघ काहीच नाही लिहिलं ते. पुढे वाचते ना. बेटा झालं गेलं सगळं विसरून जा, आता पदरी पडलं ते पवित्र झालं समज. बघ माझी आई तुला पवित्र म्हणायची. पदरी पडलं ते पण म्हणायची. म्हणींचा अर्थ मला कळत नाही तसं वाटतंय तुम्हाला. तरी मी फोटो बघूनच हिला नकार दिला होता. तुझंच कुठे जुळत नव्हतं म्हणून नाईला जाणे त्या बरणीला हो म्हणावं लागलं. मी बरणी काय काय परत दाखवा. कशी बरणी नाही दाखवा ना. लाज वाटते का, लाज वाटते एवढी एवढी आई मला. हा निर्लज्जासारखं दाखवताय मला. वर बरणी म्हणायचं तुम्ही आणि आई मला. आई आई खूप विनोदी होती माझी, खूप कॉमेडी करायची. मला सांगू नका एक समोर उभा आहे विनोद. पडला पडला. आता वाचतेच पुढे. नाही नाही ऐक ना ईशा, ईशा पत्र दे नको. इथे बस, वाच ना पत्र. नको ना, दे ना ईशा. बसा. खानदान काढलंय माझं पुढे. वा हिच्यासारखं हिचं खानदान सुद्धा मठ्ठच निघालं. लग्नात जावई बापूंना 9000 पगार आहे, जावई बापूंना 9000 पगार आहे म्हणून हिचा बाप नाचत होता. बर तरी बरं झालं आपण खोटा पगार सांगितल्याचं त्यांना कळलंच नाही. होता मला 9000 होता, 9000 होता मला. लाज वाटते का मला. हा एवढ्या वर्षात मला कळलं नसेल की तुमची नोकरीच गेलेली होती लग्न झालं तेव्हा. आपण नंतर मला मी मंद वाटते का तुम्हाला. नाही नाही, देवा ब्राह्मणांच्या साक्षीने लग्न झालं होतं म्हणून इतकी वर्ष संसार करत राहिली आहे तरी. हो आलंय माझ्या लक्षात. ते पट्ट नाही मी. गाण्याचा क्लास का नाही लावत. मला पण कळू दे ना. काय बेटा काही झालं तरी तुझं आधीच लग्न मोडल्याचं हिला कळू देऊ नकोस. म्हणजे तुम्ही सेकंड हँड आहात. ईशा पटेलचं काय बोलतीयस. सेकंड काय, हा काय शब्द आहे सेकंड. दुसरी बायको आहे तुमची. नाही तुमचं लग्न झालं होतं. नाही ईशा, ईशा मला पटकन सांगा. तुमचं लग्न झालं होतं का, तुमचं लग्न झालं होतं का, तुमचं लग्न झालं होतं का. मला बोलू दे ना लवकर. सांगतो सांगतो. एक मुलगी होती तेजस्विनी नावाची, ती आणि मी एकमेकांवर प्रेम करायचो. आम्ही असं ठरवलं होतं की देवळात जाऊन लग्न करायचं. आम्ही गेलोही होतो. आम्ही देवळात पोहोचलो, तिथे
तिच्या कुटुंबातली 40 लोक आली बांबू घेऊन. मग माझ्यासोबत जे मित्र होते त्यांना तुडव तुडव तुडवलं त्यांनी. नंतर मला फक्त ते येताना दिसले, पुढचं नाही आठवत. जेव्हा डोळे उघडले तेव्हा एक सलाईनची बाटली हलत होती वर, तेवढं मला आठवतं. याचा अर्थ माझं लग्न नाहीच झालं, म्हणजे लग्न मोडलं मला तोडलं, एवढंच मला माहिती. माणसात रे, बघ ना 30-30 जणांनी 40-40 तुम्ही काय माणसात रे. हो आहेत, आम्ही चांगली माणसं. फसवलं मला. ऐक नाही ईशा, नाही फसवलं, मी नाही फसवलं. नाही माझं चुकलं ईशा, ऐक माझं चुकलं. ईशा माझं चुकलं. ईशा थांब, ईशा थांब, तुला तुझ्या हाताचा अंदाज नाही, गाल फुटेल. चुकून बोललो मी, चुकून बोललो. मला अंदाज आहे म्हणून आलं तुम्ही. सॉरी, ऐक ऐक माझं चुकलं. त्या महेशलाच हो म्हणायला हवं होतं. ए माझं चुकलं. कोण महेश? ईशा, ईशा महेश कोण? तो महेश, स्टेशनच्या बाहेर मोठ मोठे होर्डिंग्स लागलेले असतात ना, महेश डेव्हलपर्स अँड बिल्डर्स, त्याचा मालक महेश. तो म्हणाला होता मला. तू महेश बिल्डर? तुम्ही अजून संपर्कात आहात? ईशा तुम्ही अजून संपर्कात आहोत? तू BHK बघ ना, आपल्या स्वस्तात देईल, ओळखीचा आहे ना. लाज वाटते का? हो लाज वाटते. काय पद्धत आहे इथे, विषय काय सुरू आहे? तसं नाही, हल्ली नाही मिळत. 2 BHK काय चाललंय हो तुमचं? त्याला जो म्हणायला होतं त्याच्याशीच लग्न करायला हवं. शांत शांत, ती पत्र बित्र ठेवून देऊया आपण. पत्र घेऊन मी वकिलाकडे जाते. कशाला? ऐक ना, ए ऐक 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 ईशा, पत्र घेऊन वकील आता. वकील काय डिवोर्स घेणार आहेस? बस खाली बस, खाली बस, एक काम कर. थांब एक मिनिट, माझा ऐक माझा ऐक माझा ऐक. हे पत्र आहे ना, हे वाच, हे पूर्ण वाच, हे पत्र पूर्ण वाच ना. मला नाही वाचायचंय. माझ्यासाठी काही बघायचं उरलंय का? एकदा वाच ना ग माझ्यासाठी. ऐक माझं शांतपणे ऐक, तू हे पत्र वाच, तू म्हणशील ते मी करेन. तुला डिवोर्स हवाय? दे, मी खिशात ठेवतो, FD करतो, दे मला डिवोर्स. मी मला काय, तू वाच फक्त वाच. शेवटचा ऐक, शेवटचा ऐक, शेवटचा ऐक वाच. बाळा एक सांगू, या छोट्या छोट्या बायकोच्या तक्रारी ना. डोळे पूस, डोळे पूस. छोट्या छोट्या बायकोच असतं का? बायकोच्या छोट्या छोट्या की नाही? बायकोच्या छोट्या छोट्या तक्रारी तू आता मला सांगत जाऊ नकोस. नवरा बायकोच्या गोष्टी नवरा बायको मध्येच असल्या पाहिजे. आता इथून पुढे जे आहे ते तुमच्या दोघांचंच आयुष्य आहे. आई किती वर्ष असणार आहे तुझ्यासोबत? तुझी बायकोच आता तुझी मैत्रीण सुद्धा आहे आणि माझ्यानंतर तुझी आई सुद्धा. तुझ्यावर खूप वेड्यासारखं प्रेम करते रे ती, मी पाहिलंय. माझ्या मुलाला सांभाळणार कुणीतरी आहे अशी खात्री वाटते तिला बघितलं. तिच्यासोबत छान संसार कर आणि बरणी असली तरी काय झालं. लोणच्या सारखा संसार मुरवण्यासाठी बरणी छान आहे. दुसऱ्याच्या घरातलं लेकरू आपण आपल्या घरी आणलंय, त्याला आपणच सांभाळायला हवं. आणि गुणदोषांसकट स्वीकार करणं म्हणजेच संसार आहे रे बाळा. काळजी घ्या. तशा चांगल्या होत्या आई. प्रेमाने वागायच्या. अजून काय बघूया आई, अजून एक पत्र आहे. अजून एक पत्र? आईला बांबू. मस्त कॉन्सेप्ट, मस्त परफॉर्मन्स. प्रसाद दा. अप्रतिम, अप्रतिम. मोठ्यांचं कौतुक यासाठी की काहीही न बोलता
सतत कुठल्या ना कुठल्या तरी स्किट मध्ये पत्र आणून पोस्ट ऑफिसचं प्रमोशन करणं खुबी आहे. वा वा वंडरफुल. बहारदार बहारदार अत्यंत सकस आणि समृद्ध परफॉर्मन्स होता. फॅन्टॅस्टिक. मजा आली. अतुल दादा तुम्हाला कसं वाटलं परफॉर्मन्स? खूप इंटेलिजंट स्क्रिप्ट होतं हे आणि खूप सिम्पल तुम्ही परफॉर्म करून आम्हाला म्हणजे हसवलं पण आणि रडवलं पण. एक्सलंट परफॉर्मन्स पृथ्वीक आणि इशाताई तुम्ही पण वंडरफुल. ग्रेट ग्रेट परफॉर्मन्स. या गॉड ब्लेस यू. थँक यू सो मच दादा. मंडळी प्रयोग तेव्हाच रंगतो जेव्हा समोर दर्दी प्रेक्षक असतात. पण जेव्हा समोर आज्ञाधारक प्रेक्षक असतात तेव्हा काय होतं हे दाखवण्यासाठी आता मंचावर येत आहेत हास्य जत्रेतले इरसाल विनोदवीर. वन्ना बाजूला ये सना झाले लाटका मारतोय लाटका मार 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 ये लवकर ये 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 शांत बसा एकदम. कोण आहे रे? कोण आहे सर? शांत एकदम बिलकुल खामोश. सब एक साथ खड़े रहेंगे. खड़े रहे. परेड सावधान. विश्राम सावधान. विश्राम. उलट करतोय तू. तर 26 जानेवारीच्या निमित्ताने आपल्या जेलमध्ये शासनातर्फे विनोदाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आणि तुम्हाला हसवायला कोण येतंय माहिती आहे? द ग्रेट कॉमेडियन समीर चौगुले. अरे समीर चौगुले. अरे मग कोणी पण येऊ दे ना. हकीम शर्मा येऊ दे. समीर चौगुले आपल्याला काय फालतूपणा करायचा ना रे. चंपा खूप कोई भी रवे आपल्या सामने एक पाणी कम चाहिए रहेगा ना. जिप्रिया तुझे मन के ढिल्ले करून टाके ना. मी नेमन राय एकदम एकदम शांत. बरे सावधान. विश्राम. अरे चौगुले सर आले तर त्यांना अजिबात त्रास द्यायचा नाही. आणि तू रे ऐ जुनो खोड तू जर उंगल्या केल्या तर कुलूप असताना त्याच्या भोकात तुला टाकीनं वरून कुलूप लावून टाक. जास्त आई करू नको. आखी 12 खडी ठिचून टाकीन मी तुझे दलिंदर. अरे एवढा असा येणार आहे तू? तरी भलते किडे आहेत तुझ्या. खरं तर तू किड्यांमध्ये पाहिजे. एवढी कशी खाज रे तुझ्यात. दलिंदर चौगुले आले त्यांना डिस्टर्ब करायचं नाही. फिदी फिदी हसायचं नाही. कळलं का? फिदी. तू काय रे? काय बघतो रे? आईन्स्टाईनचा आजा. नजर खाली कर नाही तर असा मारीन ना. ते आल्यानंतर हसायचं नाही आणि टाळ्या वाजवून स्वागत करायचं त्यांच्या नीट. हा ते येते आले ते. अरे सर सर या ना. या ना सर. सर या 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 या. अरे वेलकम सर. या या सर. लेट्स एन्जॉय स्पॉटेड समीर चौगुले. वा वा वा. सगळं ठरलेलं असतं अचानक स्पॉटेड. हॅलो नमस्कार सगळ्यांना. हाय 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 हाय. बापरे क्या बात है. क्या बात है. क्या बात है. हा कैदी अगदी शिस्तबद्ध आहे तुमचे. क्या बात आहे. जेल म्हटल्यानंतर शिस्त लावावीच लागते ना सर. हो येस येस. इकडे
सरांना बुके दे. तू तू सरांना बुके दे. अरे सॉरी सर. सर मला मारला तर. सॉरी सर. सर सर पाणी बुके म्हंटल मी. बुके नाही म्हंटल. फुलांचा डक्स फुलांचा गुच्छ द्यायचा आहे त्यांना. किडे बलते आहेत त्याच्यात. नीट दे. एवढं लागलेलं नाही. ओव्हर ऍक्टिंग नको करू. बरोबर आहे. येस येस येस. थँक्यू व्हेरी मच. थँक्यू व्हेरी मच. ओके यस यस. सर हा तुमचा बॉय का? नाही नाही. लेट्स एन्जॉय ट्यूट्यूब चॅनल आहे तर त्याच्यावरून तो आलेला आहे. आजचा सगळं कव्हरेज तो करणार आहे. गाईज मी गाईज मी जेलमध्ये आलेलो आहे. तुम्ही सगळीकडे बघताय. आणि आज 26 जानेवारीचा दिवस आहे. मी आज त्यांच्याबरोबर गप्पा मारणार आहे. त्यांच्यासोबत दिवस घालवणार आहे. आणि त्यांच्यासाठी मी कॉमेडी करणार आहे. येस गॉट इट. लव यू गाईज. खरंच खूप बरं वाटतंय. म्हणजे 26 जानेवारीला तुम्ही इथे कैद्यांसोबत वेळ घालवताय. त्यांचं मनोरंजन करताय. खूप मोठी गोष्ट आहे सर ही. नाही ऑफकोर्स. मला काय ना हे माझं कर्तव्य आहे. आजची पिढी आहे ना थोडासा रिकामा वेळ मिळाला की लगेच सुपारे मारतात. मी तसा नाहीये. अच्छा म्हणजे तुम्हाला सुपारे मिळत नाही बा. येस तसं नाही. मला सुपारे मिळतात. मुद्दा तो नाहीये. पण मी सोशल वर्क साठी जास्त वेळ घालवतो. क्या बात आहे सर. तुम्ही सुरू करा सर कार्यक्रम. आणि काही अडचण आली ना तर मला सांग. मी इथेच सर. प्लीज येस. समीर सर फक्त मध्ये मध्ये गॅप सोडा तुमच्या 25 च्या. मला लाफ्टर पण कॅप्चर करायचं. येस ऑफकोर्स. एवढं हसणार आहे आता. बैठेंगे. बैठ जाओ. बर बर बर. हे का हे कट कर. हे घेऊ नको. हे कट कर. हे कट करे. हा गाइस समीर चौगले फॉर यू एक्सक्लुसिवली फॉर यू. आज तुम्ही प्रचंड हसणार आहात. प्रचंड हसणार आहात कारण तुमच्या समोर आहे समीर चौगले. येस काय हरकत नाही. तो रे भाई भेलो हम अब जा रहे हैं हवाई जहाज से. तो लीजिए भाई बहनो अपने अपने सीट बेल्ट बांध के लगिए कारण आता अपन एकमेकांची तेल घटना आहोत. अपन खूप हसणार आहोत. हसता हसता जर एकमेकांना धक्का लागला आणि खाली पडले जखमी झाले तर मी जबाबदार नाही. होऊन जाईल. तुम्हाला आवाज ऐकू येतोय ना माझा फायदा भाई. म्हणजे पोचतोय ना आवाज. हां हां. मला असं वाटलं माझ्या मनातल्या मनात मी मोठ्याने बोलतोय की काय. तर मंडळी देशोदेशी आम्ही फिरत असतो. अनेक माणसांना आम्ही भेटत असतो. तसं भेटता भेटता अनेक शहरात सुद्धा आम्ही जातो. पण त्या शहरांची नावं कशी असतात? आता बघा मी नागपूरला गेलो. नागपूरचं नाव नागपूर का ठेवलं? का तिथे नागांचा पूर आहे. वर्धा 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 मग खाली काय 20. चिपळूण. चिपळूणला चिपळूण का म्हणतात? तिकडचा सगळ्यात ची पळून जातात म्हणून. या बात. रिएक्शन नाही आहेत त्यात सर. अरे नेहमीचे सगळे फंडे करून झाले रे. मग नवीन कारण काहीतरी. स्टँडिंग ओव्हेशन होतं यावेळेला मला. सर नाही होते इथे काही. प्लीज काहीतरी वेगळं करा. पण तुमचं नाव सांगाल का मला? नाव नाव काय तुमची? सत्तू बारा टाका. दान्या मुंगूस. झंडू मारामारी. पम्या कच्ची कैरी. टक्कू टक्कू भो. जेलर जेलर इकडे. हा हा सर. हा पाणी वगैरे. पाणी देऊ. पाणी पाणी नका. पाणी इकडे. ते हसतच नाहीये. मी सांगितलंय त्यांना. मी आता रक्त ओकलो असतो थोड्या. एवढं नाही विनोद केला. नाही सॉरी. काय हसले पाहिजेत ना ते.
मी तुम्हाला डिस्टर्ब होऊ नये म्हणून त्यांना तसं सांगितलं. असू नका, शिस्त लागली. अरे हे नका ना करू, विनोद करतो ना, आता लाफ्टर पाहिजे ना, रिएक्शन पाहिजे तर त्या विनोदाला अर्थ ना. त्यांना सांगा ना मनसोक्त असं असं नका करू. ठीक सांगतो सर, सांगत सांगतो सांग. खडे रेंगे खडे रे, अरे सावधान, विश्राम, सावधान, विश्राम. दरंग परत उलट करतोय तो. हे बघा, आता साहेब बोलल्यानंतर हसायचे, काय करायचे, हसायचे मोठ्याने, हसायचे मस्तपैकी, गुम्यासारखं बघायचं, गुम्यासारखं बघू नको. सांगितलं ना गुम्यासारखं बघायचं नाही म्हणून, फालतूपणा नाही पाहिजे मला. सर रेडी आहे का? सर मी रेडी आहे. कारण नीचे बैठेंगे, नीचे बैठ. रेडी कंटिन्यू सर. आता बघा, सांगितलं. अरे बघा तुम्ही सर, आता आता आपण पुढे कंटिन्यू करूया. समीर सर काय चाललंय, काय रिएक्शन लावू मी अशा? अरे पण असेल, तुम्ही काही बोलल्यावर हसतायत त्या. माझ्या हातात नाही ना, मी त्यांना सांगितलं का, त्यांनी त्यांना सांगितलं ना हसायला, तर हसायला लागले. काय पण कसं कसं आहे? आयम सॉरी, आयम सॉरी. होऊन झालं होऊन झालं, दोन मिनिटं होऊन. काय झालंय? आता तुम्हीच म्हटले ना हसायला पाहिजे म्हणून सांगा. अरे हसायला पाहिजे म्हणजे वाटेल तिथे नाही ना हसायचं. मग अरे कॉमेडी असल्यावर हसा ना, म्हणजे कॉमेडीचं पंच आहे तिकडे हसायला पाहिजे ना, कळतंय का? म्हणजे अरे हसण्याचे वेगवेगळे प्रकार असतात ना हसण्याचे, असे म्हणजे आता खसखस असते किंवा एक स्मित हास्य असतं, खो खो असते किंवा असं सात मजली हास्य असतं, असे वेगवेगळे प्रकार तुम्हाला पेरावे लागतील ना तिकडे. बरं, ते त्यांना सांगा. ऐका ना, ऐका ना, तिथे नाश्ता आलाय सर तुमच्यासाठी, तर थोडासा नाश्ता करून घ्या तुम्ही, मी तोपर्यंत यांना सांगतो. टेन्शन नका, एवढं आता मेहनत केली आहे. डोंट वरी. खडे रायंगे खडे राय, अरे सावधान, विश्राम, सावधान, विश्राम. किती वेळा उलट करेल तो. आता आहे ना, आपल्याला हसायचे पण कसं हसायचे, सुरुवातीला खसखस, त्याच्यानंतर स्मितहास्य, त्याच्यानंतर खो खो करून हसायचं आहे, आणि त्याच्यानंतर सात मजली हास्य पाहिजे. तर कसं हसायचं आहे, खसखस, स्मितहास्य, खो खो आणि सात मजली. सब दो बार करने का, ज्यादा बार नहीं करने का. जलर सर झालं झालं, रेडी रेडी करू. हां, टाळ्या वाजवायच्या नंतर नीचे बैठेंगे, नीचे बैठ. दोन मिनिट, दोन मिनिट. आता बघा तुम्ही रिएक्शन क्लोज घ्या तुम्ही. ओके, आपण आता थोडं पुढे जाऊया. नेहमी आम्ही देशादेशात फिरत असतो, गावागावात फिरत असतो. एकदा फिरता फिरता मला एक माणूस भेटला. तो माणूस भेटला, मी त्याला विचारला हा रस्ता कुठे जातो. स्मित हास्य. अरे स्मित हास्य. तो म्हणाला हा रस्ता इथेच असतो, हा रस्ता कुठेही जात नाही. खो खो हास, खो खो हास. तुम्हाला जायचं असेल तर तुम्ही पुढे जा, हा रस्ता इथेच असतो. सात मजली, सात मजली. अरे म्हणजे काय सर हे, अरे मी हे काय आहे सर, अरे मी त्यांना सांगितलं म्हणजे काय तू. अरे अरे नका, अरे असं नका ना करू. काय तुम्ही अरे तसंच केलं ना तुम्ही सांगितलं तसं. अरे त्यांनी बरोबर पण केलं आता. अरे पण कुठला मनुष्य हा का खो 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 खस खस असं कोण असतं, हे विचित्र आहे. तुम्हाला सांगतोय ना, असं नका करू. आता मी ठरवतो. हे बघा, आता बघा, ऐका ऐका ऐका, मी तुम्हाला सांगतो तेव्हा हसायचं. हा तुम्हाला जेव्हा हसायचं असेल ना त्यावेळा टिचकी वाजवेन तेव्हा हसायचं. ओके, त्याच्यानंतर तुम्ही इमोशनल व्हायचं असेल हात वर करेन, इमोशनल व्हायचं, लक्षात आलं. आणि जर तुम्हाला वा वा असं मला जर अपेक्षित असेल तुम्ही करणार, तर मी काय करेन, मान दोनदा हलवेन, अशी दोनदा हलवलं की वा वा म्हणायचं. ओके, तसं नाही करणार त्यांना, तसं नाही करणार. सांगितलं सांगितलं नाही करणार. सब खडे रहेंगे खडे हो जाओ. अरे याच्यात गोंधळ होतो सगळा, हे इथे गोंधळ होतो सगळा. अब कॉमेडी जब टिचकी बजाएगा तो हा करके हसने का, कॉमेडी जब हात ऊपर करेगा इमोशनल होने का. मी तेच सांगितलं ना, मी तेच सांगितलं. त्यांना नाही कळत, त्यांच्या भाषेत सांगावं लागतं त्यांना. लवकर ह्याच्यात वेळ नका. कॉमेडीच्या मुंडीला आहे का ना,
तर वा वा करणे का कॉमेडी मुंडी हिलाय का कसं कसं म्हणतो कॉमेडी आहे तुम्ही कॉमेडी नाही आहे मग कॉमेडी काम करतो एक कॉमेडी दरा मी येतो का कधी कैद्यांची वेगळी भाषा असते काहीतरी एक रिस्पेक्ट ठेवा ना तुम्ही हा तसं करायचं कळला कॉमेडी स्टार्ट यार यार मी करतो सर नीचे बैठेंगे नीचे बैठ प्लीज करा हो मी करतो करतो नीट करा येस आता मी तुमच्यासमोर हास्य कविता सादर करत आहे लहान माझी बाऊली मोठी तिची सावली लहान माझी बाऊली मोठी तिची सावली बाऊली गेली पळत पळत पाण्यावरून पाय घसरला आणि चिखलात माखली निघा आउट आउट कशाला सांगितलं होतं ए जेल इकडे ए दलिंदर ती बाहेरची जागा आहे जेल इकडे चल पटकन आउट चल निघ मी पुन्हा पुन्हा करतो कॉमेडी स्टार्ट कॉमेडी नका म्हणतो बावली गेली पळत पाण्यावर पाय घसरला आणि ती चिखलात माखली वा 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 आउट निक वा वा जा तिकडे वा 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 जा तू का वा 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 निंबर धडक वा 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 कॉमेडी स्टार्ट बावली गेली पळत पाण्यावरून पाय घसरला ती बिचारी चिखलात माखली वा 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 आ अरे यार वा वा आ वा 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 आ पळतो कुठे वा वा तिकडे पळ तिकडे पळ वा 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 कॉमेडी स्टार्ट कुणासमोर या परफॉर्मन्स नंतर मला म्हणावं असं वाटतंय वा कॉमेडी वा सुपर हिट परफॉर्मन्स वा शिवाजी सर तुम्हाला कसं वाटले आमचं हे कॉमेडी कैदी ब्रिलियंट आवडते आहेत सगळे तुम्ही सगळे माझे आज तर धमालच होती आता ही समीरची श्याम आमचा अरुण आहेत आणि सगळी मंडळी मला तुझी एक्झिट मस्त वाटली पहिली जो तू जातोस तेव्हा असा असा अरे ह्या लक्षात राहिली इतकं गोड केले सगळं खूप सुंदर रे तू खूप सुंदर थँक्यू सर मंडळी सासू सुनांच्या रोजच्या जगण्याला लागलाय धनलाभाचा तडका बघूया यात कोणाचा होतोय फायदा टाळ्यांच्या गजरात हे बघण्यासाठी मंचावर आमंत्रित करूया आपल्या अतरंगी विनोदवीरांना माझ्या पोरांचाच खाते तुझ्या बापाचं खाते माझा बाप सांगतीस नी
स्वापा पण कुरकुर करायला लागला ग. बे आता नवीन स्वापा घेते बाया. यो काय सापायाचा आहे ना, नऊ पायाचा स्वापा घेते आता मी बघ. आई नऊ पायाचं नको, पंधरा पायांचा घ्या आळी सारखा. तुझ्या आई आळी. अयो खरं सांग, हिथं आळी करायची गरज होती काय का? मुद्दा कस आणलीस ना आळी तिथं? ते काय मला माहित नाही, आम्ही काय खर्च करायला इथं मोकळे नाही बसलो. मी काय यांना सांगणार नाही तुम्हाला सोपा बिपा पाहिजे ते. ते काय नाही, गुगातले खर्च झाले आधीच. आत येऊ का? खरातांचं घर हेच आहे ना? वनिता दानाजी खरात तुम्ही जे ना? हा मी माझ्याकडे आणि काय काम करणार. या बसा इथं बसा बसा मीच आहे इथं बसा. मी श्यामसुंदर राजपूत, मी पॉलिसी एजंट आहे. पूर्वी यायचा आमच्या धनीकडे तेच. हा तो काय काम काढलं नाही काय? तुमचे मिस्टर दानाजी खरात त्यांनी 15 वर्षांपूर्वी तुमच्या नावाने एक पॉलिसी काढली होती. हो ती परवा मॅच्युअर होणार आहे, तर त्याचे तुम्हाला बुवा 5 लाख रुपये मिळणार आहेत. किती? 5 लाख. किती? 5 लाख. हा आता यांच्या मिस्टरांनी यांच्या नावावर काढली म्हटल्यावर यांनाच मिळणार ना 5 लाख रुपये. धनीचं लय प्रेम आहे माझ्यावर. उगाच लय बोल लावत होते त्यांना. ये मी जोबा माफ कर रे बाबा. द्या 5 लाख द्या. नाही असे असे लगेच नाही देत आहेत ते, त्याची एक प्रोसिजर असते. काय काय असतं ग? म्हणजे एक फॉर्म आहे बघा, हा फॉर्म आहे ना, याच्यावर तुम्हाला सही करावी लागते. मग हा फॉर्म मी सबमिट करणार, मग चेक येईल परवा, तो चेक घेऊन येईल मी आणि घरपोच देईल तुम्हाला. तर इथे इथे सही करा बघा तुम्ही. आईनं सही नाही येते, अडाणी आहेत. तुझ्या आई असेल अडाणी. सही करा. म्हणजे बोटा हिशोब करते ना मी सांगत. अच्छा त्या आता अंगठाच लावते नंतर. काय हरकत नाही, हे घ्या. वा इकडे इकडे इकडे. हा कुठे लाव? इथे. मज्जा आहे बघा आईची. मामाजी पण भारी निघाले बर का, ठिवपोन ठिवपोन म्हणत म्हणत तब्बल 5 लाख रुपये ठेवून दिले आईसाठी. पण मी काय म्हणते भाऊ, बोला ना. म्हणजे म्हणजे एक्झॅक्ट 5 लाख मिळणार आहेत कबा? नाही असं काही कमी जास्त असे काही मिळणार आहेत बाबा? नाही नाही 5 लाखच ना. 5 लाख मिळणार. या पॉलिसी संदर्भात कसं आहे बाबा, की पॉलिसी मॅच्युअर झाल्यानंतर ज्या व्यक्तीच्या नावे ती पॉलिसी आहे ती जर जिवंत असेल तर मॅच्युअर झाल्यानंतर 5 लाख मिळतील. पण समजा आधे मध्ये त्या व्यक्तीचा मृत्यू झाला तर जी कोणी नॉमिनी आहे त्याला डबल पैसे मिळतील, म्हणजे 10 लाख रुपये. अच्छा, म्हणजे 2 दिवस आहेत आपल्या हातात. 2 दिवस आहेत म्हणजे? नाही नाही गंमत केली असं काही नाही. उगाच बुस्टर डोस दिला म्हातारीला. नाही तर काय बोलले? काही नाही उगाच दिला म्हणतेस. नाही नाही मेले पाहिजे होते मी. आई कसे बोलत अग, माणूस आलाय बाहेरचा जरा जिबेला आळा घाला. अहो आई तसं नाही हो, मला काय म्हणायचं होतं का बा, कसं आहे म्हणजे 10 लाख रुपये मिळाले असते तर मग आमच्या भविष्याची चिंता मिटली असती बा. म्हणजे कसं तुमचं थाटामाटात करता आलं असतं आम्हाला. काय ती अंत भाऊ, ते 5 लाख आले ना इथं माझ्या हातावर ठेवायचे. हो हो. नाही तर मी असायचे आंघोळ बिंगोळ करत, तुम्ही याल तर ह्या सांगतील आमची सासू वर गेली म्हणून. नाही नाही माझ्याकडे. नाही मी तुमच्या हातात चेक देणार, तुमची सही लागेल पैसे मिळाल्याबद्दल. चालतंय आणि त्याच्यानंतर मी जाईल. चला चालतंय. काय मग आता बया कसं करायचं, बया कसं करायचं बरं, कस मग करायचं कसं बया? कशाच? पैशांच. हो मी काय म्हणते, समजा तुम्ही खटकन मिळा तर खटकन 10 लाख रुपये मिळत. आई गंमत करते तू ताई. ताई आपल्याला 5 लाख मिळणार आहेत. आई 5 लाख. अगं हिच काय कस गळा दाबून मारून टाकतेस वय? आई गंमत केली.
आमचा जीव आहे तुमच्यावर बाया. आम्हाला किती छान वाटत आमची सासू की आळू आळू गाड्याचा वय होतोय हात. काय हो आई, कसं आहे? पैसा आज आहे उद्या नाही, माणसं आज आहेत उद्या नाही, परवा पैसा आहे. म्हणजे म्हणजे कसं सगळं आई पैसे कमवता येतात, माणसं कमवता येतात. पण मला खरं सांगा, काय करणार आहे तुम्ही एवढ्या पैशांचं? मी बघीन माझं काय करायचं. तसं नाही हो आई, मला काय वाटत का बा, म्हणजे आता तुम्हीच म्हणता का एक नातवंडान, पण काय ना वर छताकडे बघितलं ना का भावंड आणायचा मूडच होत नाही. म्हणजे कसे झाले आपले छत, सिलिंग बघा कसं झालंय. माझं काय म्हणणं आहे, थोडेफार पैसे द्या, मस्त पैकी निळा रंग मारिते, मस्त चांदण्या काढीते, चंद्र काढीते, म्हणजे मग मधुचंद्राचा फी येईल मला. चांदण्या पाहिजे तुला? आम्हाला दोन दोन लेकर झाली, पत्र्याला दोन फुका पडली होती तरी झाली ना. यांना लेकर काढायला चांदण्या पाहिजे थोडीवरती. मुडी ताई ते जाऊ दे, ते काय कधी पण होईल ते जाऊ दे. आई काय आणि तुझ्या? माझ्या आईच्या ना गुडघ्याच्या वाट्या बदलायच्या, तो 2 लाख रुपये खर्च सांगितलाय आई. तुझी आई आहे ना बुड खासून खासून मिळाली ना तरी चालेल. मी नाही देणार माझ्या पैसे ठेवले नवऱ्याने, तुझ्या आईला देऊ वाट्या बदलाय. द्या तुमचे 5 लाख रुपये तुम्हालाच घ्या, आम्हाला नको. काय करणार आहे? काय करणार आहे? मी करीन माझं काय ते, मी घेईन नव्याली गाडी घेईन, देव दर्शनाला जाईन. पहिले तर अंबेजोगाईच्या दर्शनाला जाणार आहे, मग जाईन शिर्डीला, मग प्रत्येक महिन्याला नाही का नवा सिनेमा बघीन आणि पैठणी घेईन पैठणी. आम्हाला पण तुम्हाला नाही, मलाच घेणार आहे. बघा कशी तुमच्या नाकावर टिचून रोज पैठणी घालते की नाही ते बघा. कुणाल मामांचा फोन आला. मामा आहे का? उचल आपण. माम हॅलो. मामाजी बया. अरे काय बेटा कशी आहे नावा तू? आवाज लाई बेटा काय ऊस आला इकडं टररून. ते तर नेहमीच आहे. अग सहा पेऱ्याचा ऊस आहे, 8-8 इंचाच पेर टंबरलेलं. मग भारी फारा जोरात या वेळी ऊस आलेला आहे आपला. मामांजी आईला लॉटरी लागली तर 5 लाखाची तब्बल. त्या गंजेल नांगराला लॉटरी लागली. ह्याची लॉटरी लागली. अहो मामांजी लॉटरी म्हणजे ते नाही का तुम्ही काहीतरी ते पॉलिसी काढली होती, ते श्याम सुंदर आलते ते राजपूत. बरोबर ते आलते का राजपूत? ते आता सह्या घेऊन गेलेत आईंकडनं आणि म्हणले का परवा चेक घेऊन येतो 5 लाखाचा. मग झालं का त्याची मिच्युअर काय ते? हा ते होणार आहे 2 दिवस. हा मग एक काम कर बेटा, ते 5 लाखाचा चेक आला का नाही त्यो त्या गठुड्याच्या बँकेत टाकला की त्या खात्यावरून डायरेक्ट माझ्या खात्यावर ट्रान्सफर मारायचा. अहो म्हणजे आईंना पाहिजे होते 5 लाख रुपये, त्यांना काहीतरी करायचं होतं. अर का बावळट आहे का पोरी हो तुम्ही? एक मिनिट. आपल्या वावरातली जी हिर आहे ना, त्या हिरीच्या शेजारी आपल्याला 4 गुंठा जागा घ्यायची. हॅलो हॅलो धनी वनी बोलते. ऐका ना, ते 5 लाख मिळणार तर म्हटलं मग नवीन सोफा घेऊ, गाडी घेऊ, देव दर्शनाला जाऊ जोडीन. धनी आम्हाला हसवण्याची तुमची ही पॉलिसी फार छान होती, मज्जा आली, मस्त पॉलिसी सही. खूप गोड परफॉर्मन्स होता. चेतू तुझी आळी फारच भारी होती. वने कडक म्हणजे आत्ता इतके तुम्ही मुरलायत ना तिघी की मला असं वाटतं एखादं लोणचं ठेवावं आणि ते खूप दिवसांनी खाल्ल्यानंतर आपल्याला जो समाधान मिळतं जे ते मिळालं. पण माझी अजून रिक्वेस्ट आहे की यावर्षी तरी एकदा मामांजीची नुसती झलक दिसली तरी आम्हाला आवडेल, पण मामांजी एकदा तरी मंचावर पाहिजे. मजा आली. धोत्रा तू वा. थँक्यू गर्ल्स. किती राहत
मंडळी हा हास्य धमाका असा चालू राहणार आहे. उद्या देखील बांबू या सिनेमाची टीम आपल्या बरोबर असणार आहे, तेव्हा बघायला विसरू नका. तुमच्या टेन्शनवरची मात्रा महाराष्ट्राची हास्याचा